नमस्कार मंडळी, कोकण शाही निर्मित शाही सफरमध्ये मी दिगंबर नाईक शिरसाट मसाल्याच्या तिखटाना सहित तुमचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. तुमका काय वाटला तिखटान म्हणजे? आता एवढे मासे इकडे कोकणात खाल्लेत, मुंबईला गेल्यानंतर जर समजा आपल्या जिभेची चव बदलली तर तसेच्या तसे मसाले नको का, म्हणून धावत धावत डायरेक्ट आलोय शिरसाट मसाले. 49 वर्षांची अखंड परंपरा, रुचकर, खमंग, स्वादिष्ट, झणझणीत. बरं आमच्याकडे काय नाही, हे बघा, फक्त घेऊन जायचं आणि बायको सांगायचा असोच्या असो पापलेट टाकला आणि फ्राय करून दी, त्याच्यासाठी येईल उत्तम मसाले. हळद पण तशी जा आणि कसा ह्याची चव चांगली आहे म्हणून लोक हे शोधत शोधत शिरसाटांकडे येतात. नाही तर मसाले काय सगळेच विकतात. आता मी तर आलोय शिरसाट मसाले घ्यायला. कुडाळच्या बाजारपेठेमध्ये मध्यभागी असलेलं शिरसाट मसाले हे अत्यंत फेमस, खूप प्रसिद्ध मसाले असलेलं हे दुकान, ज्याच्यामध्ये ओरिजिनल मालवणी भाजका मसाला, म्हणजे तुम्ही मटणात घालू शकता, तुम्ही चिकनमध्ये घालू शकता, तुम्ही मच्छी फ्राय करू शकता, मच्छीची कढी करू शकता. हळद पण तशीच आहे, मसाले पण तसेच. अजिबात वेळ घालवू नको, ताबडतोब इकडे या. हय येण्यानंतर पहिल्यांदा लोकांना विचारा खय हा शिरसाट मसाले. हय यायचा, मसाल्याचा असं पाकिट घ्यायचा आणि घरात जायचा. मी चाललं या आता तर फ्राय बी सगळा. चला बाय.